वेलकम फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो. मी रंजना'स कॅम्पेन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक म्हणून दिवाळी या सणाला ओळखले जाते. दिवाळी हा सण लवकरच जवळ येत आहे. या उत्सवादरम्यान लोक त्यांची घरे, मंदिरे आणि कार्यस्थळे दिवे, मेणबत्त्या आणि कंदिलांनी प्रकाशित करतात. दिवाळीला अगदी 10 ते 11 दिवस बाकी आहे. 28 ऑक्टोबर पासून दिवाळी आहे. 28 ऑक्टोबरला बघा आहे वसुबारस. तर दिवाळीच्या दिवसांमध्ये वसुबारस असतं, नरक चतुर्दशी, धनत्रयोदशी, त्यानंतर लक्ष्मीपूजन, पाडवा, दिवाळी पाडवा, भाऊबीज, इतके हे महत्त्वाचे सण असतात. या प्रत्येक दिवसाचं खूप महत्त्व आहे आणि अशा महत्त्वाच्या दिवशी आपण अगदी घरातले सगळे भक्तिभावाने पूजा करत असतो. आणि मग आपल्याला कुठेतरी वाटतं की आपण हे जे करतोय याचं आपल्याला इच्छित फळ पण मिळालं पाहिजे. पण त्याआधी मग काही गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. नवरात्रीमध्ये ज्या ताईंकडून स्वच्छता वगैरे करणं राहून गेलेलं असेल तर त्यांनी कृपया करून करा. बघा, तुम्ही 1 वर्ष हे सगळं करून बघा आणि बघा या 7-8 दिवसांमध्ये माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. दिवाळीला धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धन्वंतरी भगवानांची पूजा करतो, लक्ष्मीपूजनला लक्ष्मी माता, कुबेर देवतांची पूजा करतो, वसुबारसला गायीची पूजा करतो, जिच्यामध्ये 33 कोटी देवांचं स्थान आहे. आणि ह्या सगळ्या देवांचं आपण सेवा करणार आहे तर ते आपल्या घराचं रक्षण करतात. तर त्यामुळे आपल्याला या काही गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. मी ज्या काही गोष्टी सांगणार आहे ना, त्या गोष्टींमुळे घरामध्ये इतके मोठे प्रॉब्लेम येऊ शकतात की तुम्हाला आजकाल तुमच्या घरामध्ये काही गोष्टी त्यामुळे होत पण असतील, वाईट संकट अडचणी येत पण असतील, पण तुम्हाला ते कारण माहीत नसेल. तर मी काही गोष्टी सांगते, नक्की तुम्ही विचार करा की असं असेल तर तुम्ही दिवाळीच्या आधी या वस्तू पहिले काढून टाका. कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता प्रिय असते. घरामध्ये अस्वच्छता असेल तर नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक असतील तर देवी आई माता लक्ष्मी कधीही तुमच्या घरामध्ये राहणार नाही. म्हणून दिवाळीच्या आधी अवश्य तुम्हाला हे काही कामं करायची आहे. दिवाळीच्या आधी या गोष्टी तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या आहे. मग आपण जी सेवा करतो, देवदेव करतो, मग त्याचं फळ आपल्याला म्हणून आपल्या मागे दुर्भाग्य लागू नये, आपलं नशीब चमकण्यासाठी, आपल्या मागे दारिद्र्य लागू नये, यासाठी तुम्हाला दिवाळीच्या आधी मी अगदी महत्त्वाच्या गोष्टी सांगते, या नक्की करा. एरवी आपण घर स्वच्छ ठेवत असतो, पण दिवाळीमध्ये विशेष स्वच्छता अभियान आपण हाती घेत असतो. त्यामागे सुद्धा काहीतरी कारण आहे. तर अशी ही कुठली कामं आहे? सगळ्यात पहिले बघा, आपल्या महिलांना सवय असतेच, आपण घर स्वच्छता करतच असतो, पण काही गोष्टी आपण विसरून जातो. तर दिवाळीमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला देवघर स्वच्छ करायचं आहे. देवघरातल्या जुन्या वस्तू, देवांचे जुने कपडे, तुटके दिवे वगैरे असतील, समय असेल तर हे पहिले काढून टाका. देवघरामध्ये फाटलेले ग्रंथ असतील तर त्यांचं विसर्जन करा, कुठेतरी पुरून टाका. देवघरामध्ये तुटक्या फुटक्या मूर्ती, फोटो काहीही पूजू नका. यामुळे तुम्हाला त्या सेवेचं पूर्ण फळ मिळत नाही. तुटलेले देव वगैरे असतात ना, ते पूजल्यामुळे उलट दोष वाढतात. त्या देवांची आपण पूजा करतो, आपल्याला वाटतं आशीर्वाद मिळतील, पण तुटलेल्या खंडित झालेल्या मूर्ती कधी पण पूजू नका. तुम्हाला देवघर पहिले स्वच्छ अगदी पुसून वगैरे व्यवस्थित तुम्हाला टकाटक एकदम करायचं आहे, छान करायचं आहे. तुमचं देवघर छोटं असू द्या की अगदी देवघर तुमचं पूर्ण रूमच एखादं सेपरेट असेल, देवघर स्वच्छ करायचं आहे. तुमचं घर भाड्याचं असेल, स्वतःचं असेल, 1 रूमचं असेल, 10 रूमचं असेल, तरी मी या ज्या गोष्टी सांगते या सगळ्यांना लागू पडतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपलं किचन रूम. किचन तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. किचन रूममध्ये बघा, आपण तिथे शिजवलेलं अन्न खातो आणि अन्नपूर्णा देवतेचा आपल्यावर आशीर्वाद आणण्यासाठी आपल्या किचनमध्ये व्यवस्थित सगळं तुम्ही चेक करा. काही बुरशी आलेले लोणचं वगैरे, चटणी असतील वर्षानुवर्ष तसेच पडलेले, आपण खात पण नाही आहे. डबे वगैरे आपण व्यवस्थित चेक करा. काही असं सडलेलं अन्न वगैरे असेल तर ते पहिले काढून टाका. त्यानंतर तुटके डबे वगैरे, ताटल्या, जे काही तुटके भांडे आहे, मी म्हणत नाही अगदी तुम्ही सगळं देऊन टाका आणि सगळं नवीन घ्या, मोजकं तुम्ही ठेवा, पण ज्या वापरात गोष्टी नाहीये त्या प्लीज काढून टाका. शिवाय तुम्हाला बघा, हे दिवाळीच्या दिवसामध्ये आपल्याला मांसाहार वगैरे अजिबात करायचं नाही. फ्रीजमध्ये काही अंडी वगैरे असतील, काही तुमचं मांसाहारी काही ठेवलेलं असेल तिथे, तर ते पहिले आपल्याला काढून टाकायचं आहे. फ्रीज पण व्यवस्थित आपल्याला चेक करायचं आहे, कारण तिथे आपण बाकीचं अन्न ठेवत असतो आणि मग ते आपण खातो, तर कुठे ना कुठे त्या वाईब्स एकमेकाला लागतात आणि त्यामुळे ना मग त्या अन्नाचं म्हणजे तेवढं सात्विक अन्न ते राहत नाही. म्हणून हे एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. किचनमध्ये तर स्वच्छता झालीच पाहिजे, कारण याच्या मागे सायंटिफिक रिझन पण आहे की तिथे स्वच्छता राहिल्यामुळे मग आजारपण वगैरे येत नाही. आणि गंगाजल टाकून प्रत्येक रूम तुम्ही स्वच्छ केल्यावर तिथे गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे, त्यामुळे त्या रूमचं शुद्धीकरण होतं. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांचं सगळ्यात आवडीचे म्हणजे कपडे. जे कपडे आपल्याला होत नाहीये,
पण वापरण्यायोग्य आहे ते तुम्ही कोणाला तरी दान करू शकतात. वस्त्र दान केलेलं अतिशय उत्तम असतं. शुभ दिवशी तुम्ही ते कपडे ना असेच देऊ नका, धुवून द्यायचे आहे. कधी पण आपले कपडे, वापरलेले कपडे कोणाला देताना ते धुवून द्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही अडगळीचं सामान चेक करा. आपल्या घराच्या इथे बघा वरती बऱ्याच ठिकाणी अशी पडदी वगैरे असते, आपण तिथे ज्या गोष्टी वापरत नाही त्या तिकडे टाकतो, पण तिथे इतकं सामान साचून जातं की आपल्याला म्हणजे, आणि तिथे आपण आवरायला पण कंटाळा करतो की जाऊ द्या तो वरचा भाग आहे काय आवरायचं. पण बघा तो आपल्याच घरातला भाग आहे, खालचा आपण छान ठेवू आणि वरती अक्षरशः कचरा आहे, भंगार पडलेलं आहे. अजिबात हे खूप चुकीचं आहे. त्या ठिकाणाहून एवढी नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. नक्की लक्षात ठेवा. अडगळीचं सामान तुम्ही काही ठेवलं असेल ते पण व्यवस्थित चेक करा. या गोष्टी ना घरातल्या सगळ्यांनी मिळून कामं करायची आहे. नाही शक्य, तुम्ही नोकरीला जातात, वेळ मिळत नाही, एकच दिवस सुट्टी असते, तुम्ही भलेही कोणा मावशींकडून, दादांकडून, काकांकडून, कोणाकडून आवरणार असाल तर आवरा, पण स्वच्छता प्लीज करा महिलांनो. यानंतर तुटक्या कपबशी वगैरे, तुटके भांडे, खराब लोणचं, चटण्या वगैरे, बुरशी आलेलं धान्य, हे कीड पडलेलं धान्य, हे सगळं तुम्ही काढून टाका. या गोष्टींचा खूप आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुटक्या काचा घरामध्ये असतील, आरसा असेल तुटलेला किंवा तुटक्या काचा असतील किंवा काचेच्या तुटलेल्या वस्तू असतील तर काचेकडे तर लवकर वाईट गोष्टी आकर्षित होतात. तर त्यामुळे तुटक्या काचा वगैरे पहिले तुम्हाला टाकून द्यायच्या आहे. नंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजा. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा तर सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याचा आवाज वगैरे येत असेल तर तो तुम्ही रिपेअर करा. कधी पण दरवाजाचा उघडताना बंद करताना एकदम जोरात खरकन वाजतोय वगैरे असा आवाज यायला नको. तो येत असेल तर तुम्ही रिपेअर करा. काही तुटलेलं आहे ते तुम्ही खिळे वगैरे ठोकून तो रिपेअर करा. कारण दरवाजा हा नेहमी स्वच्छ सुंदर असला पाहिजे. अगदी भारी नवीन बसवा असं मी म्हणत नाही, पण जो आपला मुख्य दरवाजा आहे तो व्यवस्थित असला पाहिजे. त्यानंतर दाराला तुम्हाला तोरण लावायचं आहे. कवड्यांचं तोरण लावा. आपण तर दिवाळीच्या 5-6 दिवसामध्ये झेंडूचे फुलं, आंब्याचं तोरण लावणारच आहे, पण कवड्यांचं तोरण नक्की लावा. कवड्यांमुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते आणि नकारात्मकता घरामध्ये येत नाही. तोरण वगैरे तुमचं खराब झालं असेल तर ते तुम्ही एक तर धुवा, पण व्यवस्थित ते असलं पाहिजे. त्यानंतर मुख्य दरवाजावर शुभ लाभ लिहायचा आहे, आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. पण या आधी घरातला हा जो कचरा आहे ना हा तुम्ही बाहेर काढा. जेवढा करता येईल तेवढं करा. नकारात्मकता दूर होणं खूप महत्वाचं आहे. यानंतर इलेक्ट्रॉनिक वस्तू बघा. इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या बंद पडलेल्या आहेत त्या एक तर रिपेअर करून वापरणार असेल तर ठेवा, नाही तर कोणाला तरी गरीबाला द्या. त्याला फॅन आहे, जुने फॅन वगैरे पडलेले घरामध्ये, काही इतर वस्तू आहे इलेक्ट्रॉनिक, त्या तुम्ही इतरांना द्या जर वापरणार असेल, किंवा टाकून द्या. तुटकं फर्निचर वगैरे असं काही तुम्ही वर्षानुवर्ष तुटकं कपाट घरामध्ये ठेवलंय पण त्याचं वापरणे, प्लीज हे काढून टाका महिलांनो. खरंच याचा आपल्या जीवनावर खूप परिणाम होत असतो. यानंतर बंद घड्याळ वापरणार असाल एक तर रिपेअर करा, कोणाला तरी देऊन द्या, चांगलं असेल. पण खराबच झालेलं आहे तर ते काढून टाका. बंद घड्याळ घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरातल्या लोकांची प्रगती थांबते, दोष वाढतात. त्यामुळे बंद घड्याळ जर असेल तर ते पहिले काढून टाका. त्याचा आपल्या जीवनावर खूप परिणाम होतो. यात घरातला कानाकोपरा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. घराची उत्तर दिशा ही धनाची, कुबेर देवताची असते, तर त्यामुळे उत्तर दिशेला जड सामान, अस्वच्छता, घाणेरडापणा असं बिलकुल ठेवू नका. उत्तरेला जर तुम्ही जड सामान अशा गोष्टी ठेवत असाल तर तुमच्या पैशाची हानी होते, धनहानी होते, पैसा येतो टिकत नाही. त्यानंतर तुमचं लॉकर. आता लॉकर म्हणजे अशी तिजोरी एकदम नाही बरं का, जी आपल्याला एकदम टीव्ही मध्ये, पिक्चर मध्ये दाखवतात भरपूर सोनं, असं मी बिलकुल म्हणत नाही. लॉकर म्हणजे आपण घरामध्ये जिथे थोडेफार असे पैसे वगैरे ठेवतो, असं काही एखादी सेफ जागा जिथे आपण आपलं धन ठेवतो, तर ती जागा पण तुम्हाला स्वच्छ करायची. तिथे घाण वगैरे असेल, बाकीच्या इतर गोष्टी असतील तर ते तुम्ही काढून टाका. आणि या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते, हे तुमचं दुकान असेल, बिझनेस असेल, तिथे सुद्धा तुम्हाला करायचंय. तुमचं साधं पार्लर आहे, बुटीक आहे, कसली छोटीशी गाडी आहे, तरी सुद्धा या गोष्टी व्यवस्थित तुम्हाला चेक करायचंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जुने चप्पल, बूट, सॉक्स वगैरे. चप्पल बुटांमध्ये तर आपण बघा म्हणतो, चप्पल चोरीला गेली का आपण म्हणतो इडापिडा गेली, बरोबर. तर तसंच जर चप्पल बुटा वापरण्यायोग्य असतील ना, आपल्या महिलांना खूप सवय असते जातं, पण आपण त्या चप्पल ज्या आहे त्या काही टाकत नाही. तर असं करू नका. चप्पल वापरण्यायोग्य असतील ना तर कोणाला तरी द्या, नाहीतर तुम्ही खराब झालेले असतील तर ते टाकून द्या. हे खूप महत्वाचं आहे. चप्पल बुटांमुळे पण घरामध्ये खूप वाईट शक्तीचा प्रवाह होतो, तर त्यामुळे या गोष्टीची नक्की काळजी घ्या. यानंतर घरामध्ये तुम्ही झाडं वगैरे लावली असतील, त्यांचे पानं पिवळे झाले असतील, ते पिवळे पानं काढून टाका. ते आपल्या प्रगतीच्या आड येतात. वाळलेले झाडं तुम्ही काढूनच टाका. कारण काय, ह्या झाडांमुळे पण बघा, झाडांमागे सुद्धा वास्तुशास्त्र, की कुठल्या साईडला ठेवलं पाहिजे, कुठल्या साईडला नाही ठेवलं पाहिजे, म्हणजेच त्या झाडांचा आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो. म्हणून झाडं वाळलेले वगैरे असतील तर ते पहिले काढून टाका. वातावरण घरामध्ये चांगलं असलं पाहिजे. कोणाकडून सणासुदीच्या दिवसांमध्ये पैसे वगैरे उसने घेऊ नका. तुम्ही पण कोणाला शक्यतो देऊ नका. आपण म्हणतो ताई मदत वगैरे, ठीक आहे, मान्य आहे, पण बघा ती मदत कोणत्या प्रकारची असली पाहिजे, कितपत असली पाहिजे, हे पण तुम्ही जाणून घ्या. त्या मदतीमुळे आपल्याला काही तोटा व्हायला नको याची पण तुम्हाला काळजी घ्यायची. म्हणून दिवाळीच्या या
7-8 दिवसांमध्ये पवित्रतेची आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. घरामध्ये सात्विक वातावरण, सात्विक लहरी कशा राहतील तर त्या आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा, हे लक्ष्मी मातेचे दिवस आहेत. आपल्याला लक्ष्मी मातेला, कुबेर देवतांना, सगळ्यांना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये सगळं अगदी सुख समाधानी राहील, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ राहील. यासोबतच या 7-8 दिवसांमध्ये बघा, काही वास्तुदोष निर्माण होणार नाही ना, काही आपल्याकडून चुका होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. घरातला कानाकोपरा स्वच्छ करायचा आहे आपल्याला. विशेषतः बघा, ईशान्य कोपरा, उत्तर दिशा, वायव्य दिशा हे कोपरे तर स्वच्छ असलेच पाहिजे. हे देवांचे, लक्ष्मी मातेचे दिशा आहे. तर त्यामुळे आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. घर तर स्वच्छ ठेवायचंच आहे, पण यासोबत आपल्याला जे टॉयलेट बाथरूम आहे ते पण स्वच्छ ठेवायचं आहे. तो पण आपल्या घराचाच भाग आहे. भलेही ते टॉयलेट आहे, बाथरूम आहे, पण ते स्वच्छ ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. वास्तूमध्ये नकारात्मकता जी आहे तिथून सुद्धा प्रवेश करत असते. तिथे जर एकदम घाणेरडापणा असेल तर अजिबात हे योग्य नाही. त्यामुळे आजारपण सुद्धा वाढतं. म्हणून या गोष्टींना, स्वच्छतेला प्राधान्य देणं तितकंच महत्त्वाचं आहे. घरामध्ये कुठे पण जास्त अडगळ वगैरे साचू देऊ नका. त्यामुळे घरामध्ये वादावाद होते, लक्ष्मीचा क्षय व्हायला लागतो. घरामध्ये अडगळ असणे हे वास्तूच्या दृष्टीने खूप घातक आहे. विचार करा, घरामध्ये आपलं घर 1 रूमचं असू द्या की 10 रूमचं असू द्या, ते टापटीप स्वच्छ मोजक्या वस्तू असतील ना तरी चालेल, पण अतिशय गजबज तुम्ही करू नका. यामुळे आपल्या घराची विल्हेवाट लागायला सुरुवात होते. म्हणून प्लीज काळजी घ्या. मंगललहरी घरामध्ये निर्माण होण्यासाठी तुम्हाला बघा, घरामध्ये तुम्ही धूप, दीप, अगरबत्ती लावा, छान फुलझाडं लावा आणि मंद स्वरामध्ये कुठला तरी नामजप, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा रामरक्षा मंद आवाजामध्ये ह्या गोष्टी घरामध्ये करून बघा. तुम्हाला खूप सुंदर वाटेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या 7 ते 8 दिवसांमध्ये घराच्या बाहेर रांगोळी महिलांनो प्लीज काढा. इतकं सुंदर वाटतं ना. तुम्ही तुळशीजवळ पण रांगोळी काढा, अगदी एवढीशी थोडीशी काढा, पांढऱ्या रंगाने, त्याच्यावर हळद कुंकू टाकलं तरी पण चालेल. उंबरठ्याजवळ रोज आपल्याला दिवा लावायचा आहे, हळद कुंकू अर्पण करून उंबरठ्याची पूजा करायची आहे. जिथे स्वच्छता तिथेच माता लक्ष्मी, जिथे घाणेरडापणा तिथे अलक्ष्मी असते. म्हणून या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे, नक्की लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण तुमची दिवाळीची छान साफसफाई झाल्यानंतर तुम्हाला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल असेल गंगाजल किंवा 2 थेंब तुम्ही गोमूत्र टाका, थोडंसं हळद टाका, अगदी एवढीशी चिमूटभर. आणि संपूर्ण घरामध्ये ती फक्त एखादं आंब्याचं पान बुडवून किंवा दुर्वा बुडवून तुम्ही फक्त घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे घराचं शुद्धीकरण होतं. जी काही कानाकोपऱ्यामध्ये काही वाईट लहरी वगैरे असतील तर त्या निघून जाण्यासाठी मदत होत असते. तर बघा, मी अगदी तुम्हाला छोट्या छोट्या बारीक गोष्टी सांगितलेल्या आहे, अगदी महत्त्वाच्या आहे या. आणि आपल्याला वाटतं ना की आपल्या घर कसं अगदी गोकुळासारखं छान असलं पाहिजे, आनंदाचं वातावरण असलं पाहिजे. म्हणून या काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर या छोट्या छोट्या चुका आपल्याला करायच्या नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल. आणि अशीच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया. थँक्यू फ्रेंड्स.